नमस्कार यूथ ऑफ जस्ट वर्ल्ड वाइड तर्फेन हर एक म्हयनो तुमगेल घरकडे विश्वव्यापी इंग्लिश मॅगझीन येतस तान तशेल्या ज्ञान तुम्ही घेतसाची आणि आमगे सगळे एडिटोरियल टीमाक तुम्ही चांग फीडबॅक दितसाची आता आमगेल्या रिक्वेस्ट कसं म्हळ्यार ह्या विश्वव्यापी इंग्लिश मॅगझिनांतू तुम्ही रायटर जावेत तुमगेल मनांतू लायक विचार आस ते आमगेल समाजा पावका म्हणचे आशय आशा पुरो आणि थोडो कोरनाकाची बरोच्या सूर करायची तुम्ही बरोवन आमगेल्या ह्या मेल आय डीक तुमगेल आर्टिकल पेटायची आमगेल एडिटोरियल टीम त्या वाजून कसले चेंजेस आस म्हूण जाल्यार त्या कोरनू तुमकां पेटयता तुम्ही ओके करतरी त्या आमी विश्वव्यापी मॅगझिनांतू प्रिंट करून सगळे विश्वाक पावत तसले काम करताची आणि लेट कोरनाकाची बरोच्याक सूर करायची।